Welcome student in the next chapter, that is a poem O Captain, My Captain, written by poet Walt Whitman. Walt Whitman यांनी लिहिलेली ही पोएम आहे ओ कॅप्टन माय कॅप्टन. At first I would like to introduce the summary of the poem. Before going to explain the summary of the poem, I would like to tell about the writer and the theme of the poem. तर बघा, ओ कॅप्टन माय कॅप्टन ही जी कविता आहे वॉल्ट विटमन यांनी लिहिलेली आहे. ही वॉज बॉर्न इन 1890 अँड वॉज बॉर्न इन 1819 and was died in 1892. Was one of the most influential poets in American literature. आन्सर लिहित असताना कवीबद्दल थोडीशी माहिती लिहिणं हे गरजेचं असतं. दॅट इज वाय ही वॉज मोस्ट इन्फ्लुएन्शियल पोएट्स इन अमेरिकन लिटरेचर. Whitman had only a few years of formal education. He has taken formal education for very few years. फॉर्मल एज्युकेशन म्हणजे जे स्कूल कॉलेजमध्ये घेतलं जातं ते एज्युकेशन खूप थोडे दिवस घेतलेलं आहे त्यांनी. वॉज ॲज अन ऑफिस बॉय फॉर सेव्हरल लॉयर्स. ही वॉज वर्किंग फॉर अ ऑफिस बॉय म्हणून ते काम करत होते. नेक्स्ट, विटमन वॉज डिटरमाइंड टू बिकम अ रायटर. His wish was to become a writer and his most famous work लीव्ज ऑफ ग्रास. तर वॉल्ट विटमन यांनी लिहिलेलं त्यांचं जे मोस्ट फेमस वर्क आहे तर ते लीव्ज ऑफ ग्रास आहे बघा. अ कलेक्शन ऑफ पोएम वॉज फर्स्ट पब्लिश्ड इन 1855. 1855 मध्ये ती पब्लिश झालेली आहे. लीव्ज ऑफ ग्रास रिमेन्स अ माइलस्टोन इन द अमेरिकन लिटररी कॅनन. माइलस्टोन मीन्स युनिक, इम्पॉर्टंट. दॅट work was very famous in the American American literary canon. Whitman is considered a trailblazer in both the form and content of this story. Walt Whitman was very famous as well as the very influential writer in America, and he has written a poem, O Captain, My Captain. And this poem is taken from the collection of poems, Leaves of Grass. यामधून ही कविता घेतलेली आहे. तर बघा, व्हॉट इज द समरी ऑफ द पोएम. तुम्ही सगळ्यांनी टेक्स्टबुकमध्ये पोएम बघा. पोएम बघितल्यानंतर त्याचं लाईन बाय लाईन एक्सप्लेनेशन आहे ते बघा, किंवा जर तुम्हाला हवं असेल तर लाईन बाय लाईन एक्सप्लेनेशन जे आहे ते पण मी टाकू शकते. पण मला नाही वाटत एक्झामच्या दृष्टीनं समरी किंवा क्वेश्चन आन्सरच खूप इम्पॉर्टंट आहे. तर अगोदर आपण तेच बघूयात. तर व्हॉट इज द समरी ऑफ द पोएम. समरीमधून बऱ्याचशा गोष्टी समजून जातील. देन I will explain some important question and answer. Now let us see. Apparently this poem is about the completion of voyage. कशाची रिलेटेड आहे बघा ही पोएम. दिस इज अबाउट द कम्प्लिशन ऑफ अ व्हायेज. व्हायेज मीन्स जर्नी, व्हायेज मीन्स प्रवास. तर प्रवासाच्या रिलेटेड ही कविता आहे. कोणाचा प्रवास. सो द शिप कम बॅक टू द पोर्ट. देर इज अ शिप. शिप मीन्स व्हॉट हिअर. शिप हा जो वर्ड आहे, शिप कशाला म्हटलेला आहे या ठिकाणी बघा. तर जे अमेरिकन सिव्हिल वॉर होता किंवा जे अमेरिकन नेशन आहे तर त्याला काय म्हटलेलं आहे बघा, शिप असं म्हटलेलं आहे. अँड दॅट रिप्रेझेंट्स युनायटेड स्टेट. शिप मीन्स व्हॉट, युनायटेड स्टेट. व्हावेज म्हणजे काय, प्रवास. तर प्रवास कोणता, तर अमेरिकेमधला जो काही पॉलिटिक्सच्या रिलेटेड काही थिंग्स होत्या तर त्याला या ठिकाणी व्हावेज असं म्हटलेलं आहे बघा. कम्स बॅक टू द पोर्ट व्हेन द पोर्ट इज फुल ऑफ जॉयस पीपल. मग जेव्हा शिप कशाला म्हटलंय बघा, तर जे युनायटेड स्टेट आहे, अमेरिका आहे, त्याला शिप असं म्हटलेलं आहे. आणि कम्स बॅक टू पोर्ट. कम्स बॅक टू पोर्ट म्हणजे काय, जेव्हा अमेरिकेमध्ये युनियननेस तयार झालेलं होतं, म्हणजेच कम्प्लेशन त्या ठिकाणी झालेलं होतं युनायटेड नेशनचं, म्हणजे शिप हे कुठं आलेलं होतं, पोर्टला आलेलं होतं. दिस इज अ मेटॅफोरिक टाइम ऑफ पोएम. मेटॅफर या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे अमेरिकेचं पूर्ण जर्नी, देशाचा, राजकारणातला असेल किंवा इतर गोष्टीचा, तर त्याचं वर्णन जहाज, जहाजातील खलाशी आणि जहाजाचा कॅप्टन या तीनही गोष्टी केलेला आहे बघा. तर बघा, शिप म्हणजे काय, तर मग युनायटेड नेशन. and it come back to the port when the port is full of joyous people. And it come to the port म्हणजे there occurs unionness among the nation. राष्ट्रामध्ये जेव्हा युनिटी निर्माण झालेली होती, म्हणजे जेव्हा पोर्ट साईडला आलेलं होतं, पोर्टकडे शिप आलेलं होतं, ॲट दॅट टाइम व्हॉट हॅपन्स, पोर्ट इज फुल ऑफ जॉयस पीपल.
means many people in American nation were very joyful. Atmosphere was totally joyful because that was the victory of United Nation. तो युनायटेड नेशनचा काय होता, विजय होता. Who are eager to welcome the victorious captain. Here captain, captain means who, कोण कॅप्टन आहे या पोएम मध्ये, तर जो खलाशी आहे, सॉरी, कॅप्टन कोण आहे, तर ती बोटेमध्ये जो कॅप्टन आहे, बोटेचा नायक जो आहे, तर त्याला कॅप्टन म्हटलेला आहे. तर कॅप्टन म्हणजेच कोण आहे बघा या ठिकाणी, तर ते अब्राहम लिंकन आहेत. अब्राहम लिंकन हे कोण होते, तर अमेरिकेचे प्रेसिडेंट होते, ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ते होते, आणि त्यांना काय म्हटलेलं आहे, कॅप्टन म्हटलेलं आहे. मग वेलकम टू विक्टोरियस कॅप्टन हु इज लाईंग डेड ऑन द डेक. आणि तो जो कॅप्टन आहे, तर डेकवरती म्हणजे त्या जहाजामध्ये तो डेथ झालेली आहे त्याची, आणि लोकांना ती गोष्ट माहीत नाहीये. अँड दॅट इज वाय पीपल आर जॉयस. पीपल हे खूप आनंदी आहेत. दे आर व्हेरी हॅपी. हॅपी ते झालेले आहेत बिकॉज दे वॉन्टेड टू वेलकम देअर कॅप्टन, दॅट इज अब्राहम लिंकन. द पोएम रिफर्स टू द अमेरिकन सिव्हिल वॉर अँड द व्हॉयेज इज द स्पॅन ऑफ सिव्हिल वॉर. व्हॉट इज द थीम ऑफ द पोएम? पोएम इज टोटली रिगार्डेड टू अमेरिकन सिव्हिल वॉर. जे अमेरिकेमधलं युद्ध होतं, अमेरिकन युद्धाचा जो काही प्रवास होता, त्याच्याशी रिलेटेड हा काय आहे, तर थीम आहे. द कॅप्टन लाईंग डेड. व्हेन अमेरिकन राष्ट्राध्यक्ष जे आहेत, व्हेन अमेरिकन प्रेसिडेंट अब्राहम लिंकन वॉज असिसिनेटेड. असिसिनेटेड म्हणजे काय, हल्ला होणं. आणि ते जेव्हा डेड झाले, ॲट दॅट टाइम कॅप्टन लाईंग डेड ऑन द डेक इज अब्राहम लिंकन. कॅप्टन वॉज लाईंग ऑन द शिप. त्या जहाजावरती, जहाज म्हणजेच काय, युनायटेड नेशन मध्ये ते कॅप्टन काय झालेले होते, डेड होऊन पडलेले होते. द सेलर इज ट्राईंग टू टेल द कॅप्टन. आणि सेलर जे आहे, तर ते कॅप्टनला काय करतायत, सांगायचा प्रयत्न करतायत. काय सांगायचा प्रयत्न करतायत? द पीपल्स जॉय अँड अपीलिंग हिम टू सी इट. पीपल आर व्हेरी हॅपी, पीपल आर व्हेरी जॉयफुल बिकॉज दे आर अपीलिंग टू सी यू. तर तो खलाशी जो आहे, तर ते कॅप्टनला म्हणतोय, ओ कॅप्टन, माय कॅप्टन, पीपल इन द युनायटेड नेशन आर व्हेरी जॉयफुल, आर व्हेरी हॅपी टू सी यू. तुम्हाला बघण्यासाठी पीपल कसे आहेत, आनंदात आहेत. ऍक्च्युली दिस पोएम इज अ मॉर्निंग पोएम. मॉर्निंग म्हणजे सकाळ, MORNING नाही, MOURNING. मॉर्निंग म्हणजे दुःख ती कविता आहे, आणि ती इलिजी पण आहे. तर एखाद्या गोष्टीचं दुःख जेव्हा एखाद्या पोएम मधून व्यक्त केलं जातं, तर तो जो पोएमचा काइंड असतो त्याला इलिजी असं म्हणतात. दॅट इज व्हाय दिस पोएम्स टाइप इज इलिजी. बिकॉज इलिजी, why this poem is this poem's kind is elegy, because here the American's president is died. The poem is composed with the structure of 8 line stanzas containing 4 short lines. ऑल पोएम जर आपण पाहिली तर 24 लाईनची ती पोएम आहे. त्याचबरोबर ती प्रत्येक लाईन मध्ये 8 लाईनचा स्टांजा आहे आणि कंटेनिंग 4 शॉर्ट लाईन्स. आणि प्रत्येक पोएम मधल्या लाईन कशा आहेत, तर बघा, शॉर्ट पण आहेत, 4 लाईन्स. डिपेक्टिंग द कॉन्ट्रास्ट बिटवीन द ॲटमॉस्फिअर. व्हाय the structure of the poem is like this. Poem is of 25 lines. Each stanza has 8 lines. 4 lines are big lines and 4 lines are small lines. Why this is the contrast between these lines? का बरं ते contrast आहे? Because there is an atmosphere of happiness and sadness of the captain's death. कॅप्टनचा डेथ झालेला आहे, एका बाजूला हॅपीनेस आहे आणि दुसऱ्या बाजूला सॅडनेस आहे. हॅपीनेस का बरं, तर युनायटेड स्टेटमध्ये काय निर्माण झालेलं आहे, देर इज अ युनिटनेस, कीपिंग नेशन युनायटेड. द प्रेसिडेंट वॉज, अमेरिकेचे प्रेसिडेंट जे होते, तर त्यांना विजय मिळालेला होता. का बरं, तर त्यांना युनियननेस पाहिजे होता, एक संघपणा त्यांना देशामध्ये पाहिजे होता, तो त्यांना मिळालेला होता. दॅट इज व्हाय सम लाईन्स आर broad, that in these line indicates happiness, while some are small lines. का बरं small आहेत, because the American's president Abraham Lincoln was dead, and that line suggest unhappy event in the poem. Next paragraph. Whitman composed O Captain, My Captain to commemorate Abraham Lincoln in the wake of his assassination in 1865.
बघा, तर वॉल्ट विटमन वॉज व्हेरी डिप्रेस्ड, ही वॉज व्हेरी अनहॅपी बिकॉज ही ऑलवेज वॉन्ट अब्राहम लिंकन ॲज हिज फादर. ते त्यांना त्यांचे वडीलच समजत होते. दॅट इज वाय ही वॉज व्हेरी अनहॅपी अँड दॅट इज वाय ही हॅज रिटन अ पोयम ऑन अब्राहम लिंकन, दॅट इज ओ कॅप्टन माय कॅप्टन. कशासाठी लिहिली? टू कममोरेट. कममोरेट म्हणजे काय? टू रिमेंबर अब्राहम लिंकन इन द वेक ऑफ हिज असिसिनेशन इन 1865. 1865 मध्ये असिसिनेशन म्हणजे त्यांच्यावरती जो हल्ला झालेला होता, व्हेन ही वॉज डाईड अँड द sailor wanted to wake up the Abraham Lincoln. He wanted to wake up the Abraham Lincoln, and that is why he is called, "Oh Captain, my Captain." Just 5 days after the end of American Civil War. अमेरिकन सिव्हिल वॉर संपलेलं होतं. देर वॉज अ युनिटी. दे ऑल वेअर इन टुगेदर. सगळेजण एकत्र आलेले होते. युनिटी त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. द 3 स्टांजा पोयम employs a layered concept which represents Abraham Lincoln as a eponymous captain of a ship returning to port. तर बघा, या ठिकाणी ही जी पोएम आहे तर ती काय सांगते आपल्याला? इट रिप्रेझेंट्स, ती प्रतिनिधित्व करते किंवा अब्राहम लिंकन ॲज द इपिनॉमस कॅप्टन. ही वॉज व्हेरी ग्रेट कॅप्टन. ही वॉज व्हेरी ग्रेट पॉलिटिशियन. ही वॉज व्हेरी ग्रेट प्रेसिडेंट. व्हाय? ऑफ शिप रिटर्निंग टू पोर्ट. शिप मीन्स युनायटेड नेशन अँड रिटर्निंग टू पोर्ट मीन्स व्हॉट? शिप त्यांनी कडेला आणून लावलेलं होतं. म्हणजे बघा, एखादं शिप, एखादं जहाज जेव्हा पूर्ण समुद्रामध्ये असतं त्यावेळेला भीती असते. ते बुडतं की काय, ते वाऱ्याने हेलकावतं की काय, किंवा काय होतं काय नाही याची भीती असते. आणि ते शिप जेव्हा कडेला आणून लावलं जातं तर त्यावेळेला तो काय असतो? विजय असतो. इन दॅट वे हिअर शिप मीन्स युनायटेड नेशन अँड शिप म्हणजे काय? युनायटेड नेशन आहे. सेलर हा कोण आहे त्याचा? तर कॅप्टन अब्राहम लिंकन हे त्याचे कॅप्टन आहेत. आणि त्या कॅप्टनने ते जे शिप आहे म्हणजेच युनायटेड नेशन मध्ये काय केलेलं होतं? आफ्टर सिव्हिल वॉर दे ओन अ ग्रेट विक्ट्री. युद्ध झालं आणि खूप मोठा विजय त्यांना मिळालेला होता. अँड ऑल नेशन्स, 2 नेशन्स केम टुगेदर. 2 राष्ट्र जे आहेत तर त्या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. म्हणजेच काय? तर रिप्रेझेंट्स अब्राहम लिंकन ॲज द इपिनॉमस कॅप्टन ऑफ शिप रिटर्निंग टू पोर्ट. शिप म्हणजे युनायटेड नेशनला त्यांनी व्हिक्ट्री मिळवून दिलेली आहे, हे त्या ठिकाणी त्याचं मिनिंग आहे. द शिप रिप्रेझेंट्स द युनियन कॉज अँड इट्स व्हिक्ट्री ॲट सी. द युनियन्स व्हिक्ट्री इन द सिव्हिल वॉर 1865 टू 1861 टू 1865. 1861 ते 1865 दरम्यानमध्ये जे सिव्हिल वॉर झालेलं होतं अमेरिकेमध्ये, तर त्या अमेरिका आहे म्हणजे जहाज आहे. अमेरिकेचे खलाशी म्हणजे कॅप्टन म्हणजे अब्राहम लिंकन आहेत. अमेरिकेला विजय मिळवून दिलेला आहे, तो एक आनंद एकीकडे आहे. आणि दुसरं दुःख म्हणजे ही हॅज बीन असिसिनेटेड. ही हॅड बीन असिसिनेटेड. त्यांच्यावरती हल्ला झालेला होता. नेक्स्ट लाईन. इन द फर्स्ट स्टांजा द स्पीकर अ सेलर सॅल्युट्स द कॅप्टन. बघा, फर्स्ट स्टँजामध्ये काय आहे? तर त्या शिपचा जो सेलर आहे ही सॅल्युट्स द कॅप्टन. म्हणजे शिपचा कॅप्टन. सेलर म्हणजे कोण या ठिकाणी? तर दोज हू हेल्प द अब्राहम लिंकन. अब्राहम लिंकन यांना त्यांच्या कामामध्ये मदत करणारे जे लोक असतील तर ते कोण आहेत? तर सेलर्स आहेत बघा या ठिकाणी. अँड दे सेलर सॅल्युट्स द कॅप्टन बिकॉज कॅप्टन हॅड won a great victory. He reports that their voyage is successful. Here in the first stanza, sailor is telling us, आपल्याला ते सांगतात की their voyage is successful. त्यांचा प्रवास जो आहे तो सक्सेसफुल झालेला आहे and nearly complete and the prize we sought is won. And what was the price of that victory? त्या विजयाचं प्राइस काय होतं? तर they won. प्राइज इज कीपिंग युनियन टुगेदर. त्यांचं जे नेशन होतं त्यांना एकत्र त्यांनी ठेवलेलं होतं. तर ते त्या व्हावेचा काय होता? तर ते प्राइज होतं. ॲज द शिप अप्रोचेस द पोर्ट. शिप अप्रोचेस द पोर्ट म्हणजे काय? ज्या वेळेला युनायटेड नेशनला विजय मिळालेला आहे, युनायटेड नेशन मध्ये युनियननेस तयार झालेली आहे, म्हणजे शिप ज्या वेळेला बंदराच्या कडेला आलेला आहे, द स्पीकर डिस्क्राईब द बेल्स टॉयलिंग अँड द सिलेबेटरी क्राउड्स. ॲट दॅट टाइम स्पीकर डिस्क्राईब, स्पीकर त्या ठिकाणी काय करतोय? वर्णन करतोय द बेल्स टॉयलिंग. बेल्स टॉयलिंग म्हणजे
जहाजामध्ये अशी एक बेल असते बघा, काही धोक्याची घटना असेल किंवा काही चांगले जर इव्हेंट असतील तर त्यावेळेला ती काय केली जाते, वाजली जाते. मग या ठिकाणी स्पीकर काय करतोय, डिस्क्राईब बेस्ट स्टायलिंग अँड द सेलिब्रेटरी क्राऊड्स. तर ह्या ठिकाणी आपल्याला सेलर काय सांगतोय किंवा स्पीकर काय सांगतो, सम पीपल आर रेडी टू सेलिब्रेट यू, सम पीपल आर रेडी टू सेलिब्रेट द इव्हेंट ऑफ अब्राहम लिंकन. प्रेसिडेंट अब्राहम लिंकन यांचा जो इव्हेंट होता विक्ट्रीचा, तर तो त्याच्यावरती काय करण्यासाठी, तो साजरा करण्यासाठी लोक हे कडेला काय आहेत, उभा आहेत, असं जो स्पीकर आहे तर तो आपल्याला काय करतोय, सांगतोय. Then next, gathering, and people were gathering around the sea. लोक सभोवताली, समुद्राच्या सभोवताली उभे आहेत. Here sea means United Nation. But in sudden shift, the speaker exclaims that his captain has fallen on the deck, cold and dead. Means there is atmosphere of happiness as well as unhappiness. दोनही गोष्टीचा atmosphere त्या ठिकाणी आहे. Because the victory of Union Nation, त्याचा विजय एक ठिकाणी ते प्राप्त करतायत आणि एका ठिकाणी द असिसिनेशन ऑफ द अब्राहम लिंकन, आणि दुसरीकडे त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे. अँड ही हॅज फॉलोन ऑन द डेक, अब्राहम लिंकन हे डेकवरती पडलेले आहेत. अँड हिज बॉडी इज कोल्ड अँड डेड, बॉडी त्यांची थंड आणि डेड झालेली आहे. इन द सेकंड स्टँजा, द स्पीकर इम्प्लोर्स हिज कॅप्टन टू राईज अप. What is happening in the second stanza? Speaker implores. Here, speaker requests the captain to rise up. Here, speaker requests Abraham Lincoln, please rise up and see the crowd eagerly rejoicing in his victorious return. आणि स्पीकर त्याला, अब्राहम लिंकनला काय म्हणतात बघा, या ठिकाणी किती क्राऊड आहे. दे ऑल आर इगर टू रिजॉयसिंग, त्यांना सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. विक्टोरियस रिटर्न, कारण आपल्या युनायटेड नेशन मध्ये युनियन नेस तयार झालाय. दॅट इज व्हाय पीपल आर व्हेरी इगर टू celebrate victory. As the speaker tells his captain, for you the flag is flung. त्याचबरोबर ती स्पीकर कॅप्टनला सांगतात फ्लॅग इज फ्लंग, की आपल्या युनायटेड नेशनचा फ्लॅग जो आहे तो सुद्धा किनाऱ्यावरती आहे बघा. फॉर यू द बगल ट्रिल्स अँड फॉर यू द शोअर्स क्राउडिंग. आणि देअर वेर लॉट्स ऑफ क्राउडिंग ऑन द एज, खूप सगळी क्राउडिंग, खूप सगळी गर्दी त्या ठिकाणी होतोय. पीपल वेर व्हेरी हॅपी, दे वेर enjoying the events of the victory. Again, the tone shifts as the speaker acknowledges that his captain has fallen cold and dead. Again, the tone shifts. पुन्हा या ठिकाणी स्पीकरचा टोन चेंज झालेला आहे. लेटर ही अंडरस्टँड दॅट द कॅप्टन इज फॉलन कोल्ड अँड डेड. नंतर त्याला समजतं की कॅप्टन हे कोल्ड पडलेले आहेत आणि थंड झालेले आहे त्यांची बॉडी. बट एक्सप्रेसेस ऑफ दॅट इट इज सम ड्रीम. आणि सेकंड स्टँजामध्ये स्पीकर असं पण एक्सप्रेस करतोय की इट इज लाईक अ ड्रीम, हे कदाचित स्वप्न असू शकतं. दॅट इज नॉट ट्रू. दॅट काय ट्रू नाहीये की अब्राहम लिंकन यांच्यावरती हल्ला झालेला नाहीये किंवा ते डेड झालेले नाहीयेत. हे मला एक इमॅजिनेशन वाटतंय, ही मला एक कल्पना वाटते, ते मला एक स्वप्न वाटतंय, असं स्पीकर म्हणतोय. दिस इज इन द सेकंड स्टँजा. नाउ लेट अस सी थर्ड स्टँजा. इन द थर्ड अँड द फायनल स्टँजा, द स्पीकर एक्झामाइन्स हिज डिसीज्ड कॅप्टन. लास्ट स्टांजामध्ये काय एक्झामाइन केलंय किंवा काय सांगताय स्पीकर? डिसीज कॅप्टन. डिसीज म्हणजे दोज हु आर नॉट वेल, दोज हुज बॉडी इज कोल्ड अँड डेड. आणि त्या स्टांजामध्ये स्पीकर कॅप्टनला सांगतोय हुज लिप्स आर पेल अँड स्टील. पेल मीन्स निस्तेज अँड स्टेल मीन्स स्तब्ध, की अब्राहम लिंकनचे लिप्स हे स्तब्ध आहेत, लिप्स हे निस्तेज आहेत, बॉडी स्टील आहे. अँड हू हॅज नो पल्स ऑर विल. पल्स रेट त्यांचे बंद झालेले आहेत. ऑर विल, कुठलीही इच्छाशक्ती त्यांच्या बॉडीमध्ये नाहीये. दो द व्हायेज इज कम्प्लीट. बट व्हॉट इज हॅपनिंग? सेकंड थिंग, व्हायेज वॉज कम्प्लीट. प्रवास पूर्ण झालेला होता. बिकॉज दे वेअर ओन अ प्राइज ऑफ युनियननेस. एकतेचं प्राइस त्यांना मिळालेलं होतं. अँड शिप सेफली हार्बर्ड. शिप मीन्स हिअर नेशन वॉज सेफ. त्यांचं राष्ट्र हे सेफ होतं. हार्बर्ड म्हणजे किनाऱ्याला नाही, तर युनियननेस त्यांना मिळालेला होता. दॅट इज व्हाय देअर नेशन वॉज सेफ. द स्पीकर इज wrapped with grief. And now here speaker is very unhappy. His tone is very grief.
देर इज अ ग्रिपनेस इन स्टोन, आवाजामध्ये त्याच्या दुःख निर्माण झालेलं आहे. ही कॉल्स फॉर द बेल्स टू बी रँग अँड फॉर द क्राऊड टू एक्सल्ट. आणि त्यानंतर तो स्पीकर जो आहे तर तो कॉल करतोय, लोकांना बेलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. अँड फॉर द क्राऊड्स टू एक्सल्ट, but he walks with mournful tread, and his walk was very mournful towards the हरिजन, टुवर्ड्स द किनाऱ्याकडे त्यांची जी चाल होती त्या स्पीकरची तर ती अतिशय मॉर्नफुल होती. द डेक माय कॅप्टन लाईज fallen cold and dead, and then he told all the crowd, all the people, that our captain is dead and he has fallen cold and dead. आपल्या कॅप्टनची बॉडी ही कोल्ड झालेली आहे. ही इज नाऊ डेड. In this way, this poem is a very mournful poem, because by this poem, Walt Whitman wanted to tell us the unhappy event of the death of Abraham Lincoln. Abraham Lincoln was very famous president of America because he was the true politician. He was the true leader of the nation. And in this way, in this poem has expressed टू फिलिंग्स ऑफ हॅपीनेस अँड अनहॅपीनेस. आनंदी आणि दुःख या दोनही फिलिंग्स कवीनं या कवितेतून सांगण्याचा काय केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. देर इज अ टोटली मेटाफर इन द पोएम. मेटाफर म्हणजे काय, रूपक. आणि रूपक म्हणजे काय, ऍक्च्युली शिप, कॅप्टन, सेलर. शिप मीन्स जहाज असतं, परंतु शिप म्हणजे या ठिकाणी युनायटेड नेशन आहे. कॅप्टन म्हणजे जहाजावरचा मेन कॅप्टन असतो. आणि नेशनच्या बाबतीमधले ते अब्राहम लिंकन, अमेरिकेचे प्रेसिडेंट अब्राहम लिंकन आहेत. सेलर्स म्हणजे जहाजातले अनेक दुसरे प्रवासी असतील. आणि या ठिकाणी सेलर्स म्हणजे कोण आहेत तर अमेरिकेचे काही पॉलिटिशियन्स असतील, चांगले गुड पीपल असतील. तर ह्या तीनही गोष्टीचं कंपॅरिझन कवीने करून कवितेमध्ये मेटॅफर साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. दॅट इज वाय मेटॅफर, इलिजी is a most important figure of speech in the poem. In this way, this is the summary of the poem. In the next chapter, I would like to continue some important question and answer for the purpose of examination. If you like my video, please like, share and subscribe. Thank you.